भोकर विधानसभा क्षेत्र में शिवसेना पार्टी के शिव संपर्क अभियान की शुरुआत शिवसेना प्रमुख और मौजूदा महाराष्ट्र के मुख्यमंत्री उद्धव ठाकरे के जन्मदिन के मौके पर इस 10 दिवसीय शिव संपर्क अभियान चलाया जा रहा है। इसी अभियान के चलते आज 17 जुलाई को मुदखेड़ तालुका में शिव संपर्क अभियान शुरू किया गया। इस अभियान का मुख्य उद्देश्य था कि महाराष्ट्र भर में पार्टी का संगठन मजबूत करना और आगामी जिला परिषद, पंचायत समिति, कृषि उत्पन्न बाजार समिति और नगर परिषद चुनाव पर ध्यान केंद्रित करना। इस अभियान में शिवसेना जिला प्रमुख आनंदराव बोंडरकर की उपस्थिति में भोकर विधानसभा चुनाव क्षेत्र के नेता तथा बारड़ ग्राम पंचायत के उप सरपंच बाला साहब देशमुख, विश्वंबर पवार, पिंटू पाटिल, तालुका प्रमुख संजय कुरे, पूर्व जिला परिषद सदस्य शिवाजी पाटिल कस्तूरे, बालू पाटिल, मानिक लोमटे, सुरेश शेट्टे व अन्य नेता व पार्टी कार्यकर्ता भी मौजूद थे। इस अभियान में कई नए सदस्यों को पार्टी का सदस्य बनाया गया और प्रमाण पत्र भी दिया गया। शिव सैनिकों के साथ बारड़ ग्राम पंचायत के सरपंच प्रतिनिधि प्रभाकर आठोले, मुदखेड़ शिवसेना शहर प्रमुख संजय पाटिल माने और सचिन चंद्रे, किशोर देशमुख, गुलाबराव देशमुख वाड़ीकर, श्यामजी वानखेड़े सहित शिवसेना के सभी कार्यकर्ता उपस्थित थे। मुदखेड़ से अब्दुल रजाक की यह खास रिपोर्ट। उद्धव ठाकरे साहब मुख्यमंत्री यांनी ज्याप्रमाणे आपल्या आदेश व सूचना केलेली आहे की शिव अभिमान या संकल्पनेतून गाव स्तरावर व शहरी भागामध्ये जाऊन संघटनवाढीसाठी काम करावं, याबद्दल आपण जे काम करत आहे त्याबद्दल आपल्याला कसं प्रतिसाद भेटत आहे? 12 तारखेपासून अतिशय झंझावात या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा चालू झालेला आहे आणि अतिशय स्फूर्तपणे शिवसैनिकांचा प्रतिसाद आहे आणि जनता पण या आमच्या कार्यक्रमाला अति उत्साहानं आम्हाला प्रतिसाद देत आहे। कारण तर माननीय पक्षप्रमुखांनी आम्हाला आदेश दिले गाव पातळीवर जाऊन जे काही लोकांच्या अडीअडचणी आहेत ते जाणून घ्या, ते अडचणी जाणून घेतल्यानंतर ते आपण अडचणी कशा पद्धतीने सोडवायच्या या माध्यमातून आपण काम केलं पाहिजे आणि जे काही अडचणी आहेत ते माझ्यापर्यंत पोहोचा, एक मुख्यमंत्री म्हणून, एक कुटुंबप्रमुख म्हणून ते नक्कीच त्या अडचणी आम्ही सोडवल्या जाईल अशी सूचना माननीय पक्षप्रमुखांनी या ठिकाणी आम्हाला केलेली आहे। येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, या निवडणुकीला समोर जात असते वेळेस नुसतं निवडणुका म्हणून चालणार नाही, त्यासाठी आम्ही तळागाळामध्ये जाऊन काम करण्याचं मानस या ठिकाणी शिवसंपर्क अभियानाच्या माध्यमातून केलेलं आहे आणि त्यासाठी आम्ही गणवाईज बैठक आमच्या चालू आहेत। आज या दिवसामधली मुदखेड तालुक्यामध्ये आज 4थी बैठक आहे आणि असाच उत्साह दिवसभरामध्ये सर्व बैठकीला आम्हाला पाहायला मिळाला आणि येणाऱ्या काळामध्ये आम्हाला नक्कीच आशा आहे की या भोकर विधानसभेवर शिवसेनेचा भगवा हा नक्कीच आम्ही फडकल्याशिवाय राहणार नाही अशी आशा बाळगतो आणि या ठिकाणी तुम्हाला अभिनंदन करतो सर्व शिवसैनिकाचं आणि या ठिकाणी धन्यवाद सर।